संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सोशल मीडियावर झळकण्यासाठी मोती तलावाच्या मध्यभागी असणाऱ्या कविवर्य केशव सूत यांच्या तुतारी स्मारकाच्या ठिकाणी अवमानकारक वर्तन करणाऱ्या एका अज्ञात व्यक्तीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय। यातून कविवर्य केशव सूतांच्या स्मारकाचा अवमान झाला असून हा प्रकार साहित्यिकांसह सावंतवाडीकरांच्या भावनांना ठेच पोहोचवणार आहे। या घटनेचा कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडीच्या वतीनं तीव्र निषेध करत संबंधित व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करावी व भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत याची दक्षता घ्यावी अशी मागणी कोमसाप शाखा सावंतवाडीच्या वतीनं पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, मुख्याधिकारी जयंत जावडेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे। गेले 2 दिवस एका अज्ञात व्यक्तीचा स्मारकाच्या ठिकाणी असणारी तुतारी फुंकतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे। या व्हिडिओत तो व्यक्ती स्मारकावर उभा राहून तुतारी फुंकण्याचा अभिनय करत आहे। हा व्हिडिओ एडिट करून त्याला तुतारीचा आवाज लावून सोशल मीडियावर टाकला गेला। ट्रेडिंगच्या नावाखाली स्मारकाचा अवमान त्या व्यक्तीकडून केला गेला आहे। या घटनेचा कोकण मराठी साहित्य परिषद सावंतवाडीच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।